काय पडला की नाही मुंबईच्या प्रेमात? अहो असंच आहे, मुंबई ही नेहमीच वेड लावते, प्रेमात पाडते. मुंबई ही खरं म्हणजे मराठी माणसाची ओळख आहे. पण हीच मुंबई जर तुमच्याकडनं कोणी हिसकावून घेऊ पाहत असेल तर? अहो भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, अशी आपली संस्कृती. आणि नेमकं हेच झालं संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत. महाराष्ट्र राज्य होईल ते मुंबईला सामील करूनच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आत्माराम पाटील, दना गव्हाणकर यांच्यामुळे संयुक्त महाराष्ट्राचा लढा घराघरात पोचला. चेतना जागवणारा अमरशेखांचा खडा आवाज मुंबईच्या कानात झील होऊन घुमला आणि मुंबई खडबडून जागी झाली. ती संयुक्त महाराष्ट्र उगवतोय सरकार असं म्हणतच. मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. संयुक्त महाराष्ट्र उगवतो माझ्या सरकारा, खुशाल कोंबडे झाकुंदरा. संयुक्त महाराष्ट्र उगवतो माझ्या सरकारा, खुशाल कोंबडे झाकुंदरा. द्विभाषिकांचा तू तोंडी कावानी उडतोय माझा डोळा डावा. भाषिकांचा तू तोंडी कावानी उडतोय माझा डोळा डावा. साडेतीन कोटी सिंहाचा छावा, साडेतीन कोटी मराठी, साडेतीन कोटी सिंहाचा छावा आणि पकडाय मांडलाय पिंजरा नवा. साडेतीन कोटी सिंहाचा छावा आणि पकडाय मांडलाय पिंजरा नवा. त्याच वेळी ओळखलं होतं हे ओळखलंय आम्ही तवाच्या तवानी शाहिरी साथ केली गावो गावा. हे ओळखलंय आम्ही तवाच्या तवानी शाहिरी साथ केली गावो गावा. हे बिलाळी बेळगाव, हे बिलाळी बेळगाव, बोरी उंबरगाव, राहुरी जळगाव, सिन्नर ठाणगाव, परभणी नांदगाव, विरोधा भंडारा भंडारा चांदणी सातारा सांगली कारवार अरे मुंबई माऊली जागृत केलाय दखलपुरा खुशाल कोंबड झाकुंदरा. हे संयुक्त महाराष्ट्र उगवतो माझ्या सरकारा, खुशाल कोंबड झाकुंदरा. मराठी आईचं नाही का तू मराठी आई, किती बी मारशील हजार पैदान मराठी नावात होशील वजा. मरल परी तो हटणार नाही आणि हटल तो रक्ताचा मराठा नाही. बाजी तानाजीन जीवाचा धडा आणि करून राखलाय महाराष्ट्र खडा. शिवाजी तानाजी, ये शिवाजी तानाजी, बाजी मोरार बाजी, शेलार मामा सूर्याजी, रामाजी खंडोजी, सानाजी धानाजी, इब्राहिम बाहूजी, आदि मधी समद मराठाचा गाती. ये नकाशात महाराष्ट्र राखाय आपला, ओला उगवल्यात खरोखरा खुशाल कोंबडे झाकुंदरा. संयुक्त महाराष्ट्र, ये संयुक्त महाराष्ट्र उगवतो माझ्या सरकारा, खुशाल कोंबडे निशांजी. शाहीर साबळे असतील, शाहीर अमरशेख असतील, विठ्ठलजी असतील, या सगळ्यांबद्दल आधीच्या पिढीने कदाचित ह्या सगळ्यांना खूप जवळनं पाहिलं आहे, त्यांचं ऐकलं आहे. पण आत्ताची जी पिढी आहे त्यांना नावं माहिती आहेत,
पण त्यांना कदाचित त्यांचं कार्य माहिती नाही आहे, कदाचित ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जडणघडणीतलं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन माहिती नाही आहे. माझ्या आई श्रीमती केशर जैनू शेख हे त्यांच्या कलापथकामध्ये होत्या आणि अमर शेख गेल्यानंतर 50 वर्ष त्यांचं नाव जिवंत ठेवलं. आज अमर शेखांची जन्मशताब्दीसुद्धा 2 वर्षापूर्वी झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी माझी ओळख करून तर मी देतोच प्रत्येक वेळी. माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तू तुझी ओळख तुझ्या शाहिरी परंपरेमध्ये देत जा. आज मी धन्यवाद मानतो सोनी मराठीचे की त्यांनी मला इथे बोलवलं. मी खूप त्यांचा ऋणी राहील आणि माझी ओळख मी अशी करून देतो की माझं नाव आहे शाहीर निशांत जैनू शेख, जन्माने मुसलमान पण हाडाने मराठा मराठी. माझ्या वडिलांनी मला सांगितलं की निशांत कुठल्या कामधंद्याला राहण्यापेक्षा नोकरी व्यवसाय करण्यापेक्षा शाहीर हो तर हा महाराष्ट्र तुला स्वीकार करेल, कारण का जर तू शाहीर झालास तर जग जाहीर होशील आणि हा महाराष्ट्र तुला स्वीकार करेल. त्यांच्या आज्ञेनुसार मी आज छोटा एक शाहीर आहे. त्यांचा वारसा, त्यांची पिढी, त्यांची गाणी, अमर शेखांचं नाव, अण्णाभाऊंचं नाव, शाहीर आत्मारामांचं पाटलांचं नाव, गवानकरांचं नाव, माझ्या वडिलांचं नाव चालवतो आहे. आपल्यासारख्यांचा आशीर्वाद आहे त्यामुळेच हा वारसा मी पुढे नेऊ शकतो आहे अशी मला खात्री वाटते. सोनी मराठीतर्फे तसंच संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व मराठी लोकांतर्फे आपण शाहीर अमर शेख यांच्या परिवाराचा आपण इथे सन्मान करू. तीच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची ही प्रतिकृती जी खरं तर मुंबईची आणि संयुक्त महाराष्ट्राची ओळख आहे आणि हीच प्रतिकृती देऊन आम्ही सर्वजण आपल्या कुटुंबियांचा सन्मान करू. धन्यवाद. मंडळी, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ यशस्वी झाली, मुंबई महाराष्ट्रात आली, पण सासरच्या आणि माहेरच्या प्रेमात जशी नव्या नवरीची अवस्था होते तशी काहीशी अवस्था इथल्या मराठी माणसाची झाली. मुंबई मिळाली पण बेळगाव मिळालं नाही. मंडळी, या शाहिरांचा मला कधीकधी खूप हेवा वाटतो, कारण ज्याप्रमाणे संतांचे अभंग वरवर खूप सोपे वाटतात पण आतून गूढ असा अर्थ असतो, अगदी तशीच वरवर प्रेमकथा वाटणारी ही छक्कड संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जन्माला आली. मराठी माणसाला नेमकं काय वाटत असेल याचं वर्णन शाहिरांनी किती अचूक केलं आहे. यातील गावाकडची देखणी मैना म्हणजे आपलं बेळगाव, निपाणी, कारवार, ते या महाराष्ट्रात कधी येईल असा खडा सवाल अण्णाभाऊंनी केला. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं काळीच बोलू लागलं की माझी मैना गावाकडं राहिली हो. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची वती गायली. माझी मैना गावावर राहिली. हे होती बांधा रंग गव्हाळा कोरचंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची सीता ती माझी रामाची. हसून बोलायची, मंद चालायची, सुगंध केत की सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची. रेखी उभवया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वाट, नसे सुखाला वाट. हिच्या कोणांची माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची, वेळ होती त्या भाल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची, घालवीत निघाली मैना माझी चांदणी शुक्राची, गाव उंदरीला येताच कळी कोमेजली तिच्या मनाची, शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची दागिन्यानं मढवून काढायची, बोली केली शिंदेशाही तोड्याची, अन साज कोल्हापुरी वज्र टीका गळ्यात माळ पुतळ्याची, एकानात गोखर पायात मासुळ्या, एकानात गोखर पायात मासुळ्या, दंडात तिळानं नाकात नच सर्जाची, परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची, आणि छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी मुंबईची, मैना खचली मनात, मैना खचली मनात, मैना खचली मनात, दिहो रुसली डोळ्यात, दिहो रुसली डोळ्यात, नाही हसली गाला, नाही हसली गाला, हात उंचावून उभी राहिली माझ्या जीवाची वती या काहिली, माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची वती या काहिली, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची, परी तगमग थांबली नाही माझी अंतरीची, गावाकडं मैना माझी भेट नाही तिची, तीस गज झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, तीस गज झाली आहे अखंडित महाराष्ट्राची, बेळगाव कारवार डांगुंबरगावर मालकी दुजाची, दोन खंडणीची कमाल दंडेलीची चीड बेकीची गरज एकीची, म्हणून विनवणी आहे या महाराष्ट्राला शाहिराची, आता वळू नका, आता वळू नका, आता वळू नका, रणी पळू नका, रणी पळू नका, कुणी चळू नका, माझी मैना गावावर राहिली माझ्या जीवाची होती या काहिली, अधिक माहितीसाठी सोनी लिव्ह ॲप डाउनलोड करा, सोनी लिव्ह, वी लिव्ह टू एंटरटेन.